या मंडलिकराव या बस बराच वेळ झालेला दिसतोय तुम्हाला येऊन. हां म्हणजे काय की ऑफिसच्या कामातून वेळ काढायचा म्हणजे तसं त्रासाचंच पडतं नाही का. अरे बापरे खूप प्रॉब्लेम झालाय का. आपण नंतर भेटूया. नाही नाही म्हणजे तसं काही फार मोठा प्रॉब्लेम आलाय असं काही नाहीये. आणि आता भाऊसाहेबांनीच तुम्हाला मला भेटायला सांगितलं म्हणजे वेळेचा प्रश्न येतोच कुठं नाही का. भाऊसाहेब कुठे आहेत मंडलिकराव. तुम्हाला हे कळणं खूप आवश्यक आहे. नाही म्हणजे तशी ही काहीच आवश्यकता नाहीये. नाही म्हणजे काय झालं दोन वेळा भाऊसाहेबांना फोन केला होता मी त्याने उचललाच नाही म्हणून मग दोन वेळा त्यांच्या सेलवर पण फोन केला. रागवलेत की काय भाऊसाहेब आमच्यावर. दिल्लीला गेलेत ते. सध्या तरी पुढचे काही दिवस तुम्ही मलाच कॉन्टॅक्ट करा. परसुरे मला वाटतं मी तुम्हाला मागे एकदा सांगितलं होतं पुन्हा एकदा सांगतो शक्यतो भाऊसाहेबांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट नका करत. ओके ओके म्हटले की आज अचानक एवढं अर्जंट काय काम काढलं. इनामदार फूड प्रोडक्ट्स मधून आपण जे काही ड्रग ट्रॅफिकिंग करतोय लोणच्याच्या बाटल्यांमधून ते ताबडतोब थांबवायचं. का परसुरे भाऊसाहेबांची ऑर्डर आहे म्हटल्यावर का कधी कशासाठी कुणाबरोबर असले प्रश्न आम्ही तरी नाही विचारत. मला वाटतं तुम्हालाही तोच नियम लागू आहे नाही का. अर्थातच मंडलिकराव तुम्ही एवढं चिडता कशासाठी. तुमच्यावर चिडून मला काय मिळणार आहे परसुरे. मला वाटलं तुम्ही कामाची पद्धत विसरलात की काय म्हणून आठवण करून दिली. सगळे पुरावे ताबडतोब नष्ट करा. त्या प्लांट मॅनेजर जोशींनाही याची कल्पना द्या. ठीक आहे बर पंडलिकराव भाऊसाहेब परत कधी येणार. ते आले की मी कळवतो तुम्हाला. पुरावे नष्ट झाले की ताबडतोब मला कॉन्टॅक्ट करा. माझा मोबाईल नंबर आहे ना तुमच्याकडे. विचारणं झालं काय मंडलिकराव. नाही हो मला वाटलं कदाचित तुम्ही फक्त भाऊंचाच नंबर स्टोअर केला असेल. तुमचा पण आहे ना. हे बघ मंडलिकराव करा मला कॉन्टॅक्ट करा मग पुढच्या इन्स्ट्रक्शन देतो मी तुम्हाला. ओके ओके. आता तुमची ऑर्डर म्हणजे भाऊसाहेबांचीच ऑर्डर. लगेच कामाला सुरुवात करायलाच हवी नाही का. बर थोडी घेणार का. नाही हो नको नको. काय ना उगाच माझ्यामुळे तुम्हाला ऑफिसमध्ये उशीर झाला तर प्रॉब्लेम नको व्हायला नाही का. हा तर काय ठरवलंस तू. मला तर काहीच कळेन असं झालंय. अरे असं काय करते सारती. तू मला सांग ना तुला कुठे जायचंय. लगेच बुकिंग करून टाकतो मी. अच्छा ट्रिप बद्दल बोलताय हो तुम्ही. नाही हो माझं काहीच अजून ठरलं नाहीये. अरे ते कमाल करतेस का तू. इतके दिवस स्वतः माझ्या पाठीमागे लागलीस हा. आणि आता 4 दिवस जेव्हा मला सुट्टी मिळाली तेव्हा तुला काही सुचत नाहीये. कुठलंही ठिकाण सांग का मी ठरवू ठिकाण. मग परत चिडचिड करायची नाही. मी काय म्हणते आत्ताच जायला हवं का. म्हणजे काय. म्हणजे आत्ताची सुट्टी कॅन्सल करून नंतर परत कधीतरी नाही का काढता येणार. पण का. राजेशचा अजून काहीच पत्ता लागला नाहीये हो. कुठे गेला असेल काय करत असेल. अरे ते अगं किती काळजी करशील त्याची. तू काय लहान आहे का. आता कुठेतरी गेला असेल तर येईल ना 2-3 दिवसात परत. पण मग ही काय पद्धत आहे वागायची. कळवून नाही जात आहे. आता नसेल कळवायचं त्याला. त्याने काय फरक पडतोय. आरती
आपलं लग्न व्हायच्या आधी ना मी सुद्धा असाच होतो. दिवस रात्र मित्रांबरोबर बाहेर भटकायचो, मजा करायचो, अचानक न कळवता घरातनं गायब व्हायचो. दादाबाईंनी सुरुवातीला माझी खूप काळजी करायचे, मग नंतर त्यांनी सोडून दिलं. ए गोव्याला जाऊया आपण. मला तर भीतीच वाटायला लागली. या उशी प्रकरणात ह्याने काहीतरी गोंधळ नाही ना घालून ठेवलाय, आणि मग आपल्याला कळू नये म्हणून गायब झाला हा. नाही, मला नाही वाटत तसं, कारण मी स्वतः ऑफिसला जाऊन आलोय. मी त्याला म्हणालो होतो मी या प्रकरणात स्वतः लक्ष घालेन म्हणून. मग कुठे गेला हा? ए अरे, आता पास झालं ना आरती, कुठे गेला कुठे गेला, काय चाललंय मगापासून? त्याला तो जाऊन कुठेतरी मजा करत बसला असेल, आणि त्रास मात्र आपल्याला. अहो कुठे निघालात तुम्ही? जातो आता ऑफिसला. हे सुट्टी घेऊन घरी बसून राहण्यापेक्षा ऑफिस जाऊन काम तरी करतो. हो असं काय करताय? राजेशला शोधायचा तरी प्रयत्न करूया. हे बघ, त्याकरता सुट्टी घेतली नाही मी, कळलं ना? मला तू एकदा शेवटचं सांग, तुला ट्रिपला यायचंय का नाही? तुम्ही उगाच चिडचिड करू नका आता. पण मी ट्रिपला यायला कुठे नाही म्हटलंय, पण राजेशचा पत्ता लागेपर्यंत मी कशी एन्जॉय करू ट्रिप? लक्ष कसं लागेल माझं? ठीक आहे, यापुढे मला आयुष्यात परत कधीही ट्रिपला चला असं म्हणायचं नाही. पाणी उतलंय अंगावर. किती वाजले? का कुठे जायचंय? दारूचे गुट्टे उघडले नसतील पण अजून. सुचत नाहीये काही, डोकं दुखतंय. आज जाऊन हुकून टाका एकदा, म्हणजे सगळी मळमळ बाहेर पडेल आणि पोटात जागा रिकामी होईल थोडी दारू भरायला. रोज पीत नाही हो मी. मग काल का प्यायलास? काही सुचत नाहीये, काय करावं काही कळत नाहीये. अचानक कसा काय आलास? नक्की काय झालंय? आरती कशी आहे? सगळ्यांचं नुकसान करून ठेवलंय मी तिकडे. काही काही कामाचं नाहीये मी, फक्त सगळ्यांना त्रास देऊ शकतो बस. म्हणजे आता नवीन काय गोंधळ घातलायस बाबा? काय काय नाही. नाही नाही, आरतीला फोन करून बोलावून घेतो मी. नाही, तिला तिला नका बोलवू, तिला तोंड सुद्धा दाखवू शकत नाही मी आता. अरे कालपासून तुला विचारतोय, तू काही धड सांगत नाहीस. आरतीला फोन करू म्हणतो तर तेही नको म्हणतोयस. काय झालंय काय नक्की? कुणाचं नुकसान झालंय? कसलं नुकसान केलंयस? तू चहा केला चहा. राजेश, तू माझ्यापासून काहीतरी लपवतोयस. काल उशी कसली विकत होतास बा? 2 लाखाला. 2 लाखाला उशी? मी? हो. नाही. अरे अरे, काही कुणाला आणखी गंडा बिंडा घातलेला नाहीयेस ना काही? 2 लाख रुपये आता फेडायची वेळ आणू नको रे माझ्यावर यावंय. माझ्या ताकद राहिलेली नाही आता. नाही हो, म्हणजे दारूच्या नशेत काहीतरी बरळलो असेल एवढंच. खायला खायला काय खायला मळमळते. काल रात्रीच्या माझ्या पोळ्या उरल्या 2 त्याख. चहा करून ठेवलाय, चहा बरोबर खा जा. नेहा, अगं
शाळेत जायची वेळ झाली, काय करत बसलीस तू? स्कूल बॅग भरली नाहीस ना अजून? टीव्ही बघत होतीस? नाही आई, आणि अजून अर्धा तास आहे शाळेला, आणि मला कधी लेट झालाय का? तू उगीच ओरडू नकोस. होमवर्क केलंस? हो. बघू. तू का अविश्वास दाखवतेस? शहाणपणा करू नकोस नेहा, मला तुझं होमवर्क चेक करायचंय. आधीच तुझ्या अभ्यासाबद्दल एवढ्या कंप्लेंट आल्यात शाळेतनं. बघ बॅग मध्ये. नशीब कंप्लीट केलंय सगळं. नोटबुक बॅगेत टाक, हा डब्बा बॅगेत टाक, हा, आणि लगेच हे बाहेर. मघाशी पण टीव्ही बघत होतीस ना, मी आल्यावर बंद केला असतो आणि खोटं बोलायला लागलीस माझ्याशी. मी काय खोटं बोलले? मी तुला विचारलं तर तू बोललीस की तू टीव्ही बघत नव्हतीस म्हणून. हो, एनी प्रॉब्लेम? तुला दाखवते थांब मी प्रॉब्लेम. आजपासून ही सीडी मी माझ्याजवळच ठेवणार, काही गरज नाही सारखं सारखं सीडी बघायची. आई, मला बाबांची खूप आठवण येते. म्हणून तुझं अभ्यासात लक्ष नाही, खेळात लक्ष नाही, घरात सगळ्यांची धड वागत नाहीस तू. नेहा, बाबांना आवडलं नसतं तुझं असलं वागणं. आई, मला सीडी परत दे ना. जोपर्यंत तू तुझ्या वागण्यात सुधारणा करत नाहीस तोपर्यंत मी तुला सीडी देणार नाही. मी शाळेत जाणार नाही, अभ्यास करणार नाही, नापास होईल, चालेल? आईच्या अंगावर ओरडतेस तू नेहा, लाज नाही वाटत तुला? पहिल्यांदा हे दप्तर घे आणि चल, चल शाळेत जा. मी नाही जाणार शाळेत, मी ती सीडी बघितल्याशिवाय काही करणार नाहीये. नेहा, नेहा, हो वेडीच आहेस तू, उगीच माझ्यावर ओरडत असतेस आणि मला शिक्षा करत असतेस. ठीक आहे, तुला शाळेत जायचं नसेल ना तर तुला जेवायलाही मिळणार नाही. बघूया किती वेळ उपाशी राहतेस ते. बस अशीच रड तिकडे. आई, मला माझी सीडी परत दे. सर, काय शोधतोस? होम स्टॅम्प्स, शिक्का तुमच्या नावचं. काही लेटर्स आहेत त्याच्यावरती मारायचं होतं, म्हणजे दुसऱ्या कोणाला तरी पाठवण्यापेक्षा आपणच जावं तुमच्या केबिन मध्ये. म्हणून माझ्या नावाचे स्टॅम्प्स जाताना मी अकाउंटंट कडे देऊन गेलोय. 4 दिवस ट्रीपला जाणार होतो मी. अरे हो, विसरलोच मी. काय झालं मग अचानक? नाही गेलो. काही प्रॉब्लेम आला का? तुला काय करायचं? मी ट्रीपला न जाता कामावर आलो तर तुला काही प्रॉब्लेम आहे? मला कसा काय प्रॉब्लेम असू शकेल सर? यो मी सर. अण्णा, तुम्हाला जेवायला बसायचं असेल तेव्हा सांगा, लगेच वाढते मी. अग, सगळे एकत्रच बसूया ना. नाही, काय आहे, आरतीला फारशी भूक नाहीये म्हणून तिला जेवायचं नाहीये, मलाही जेवायचं नाहीये, आणि नेहाला तर जेवायचं नाहीच आहे. नेहा घरात आहे, शाळेत नाही गेली. नाही. आणि जेवायचं का नाहीये तिला? मला काय माहिती कोणाला का जेवायचं नाहीये ते. या घरात प्रत्येक जण स्वतंत्र आहे. पद्मिनी, काय झालंय? तुला असं कधी बोलताना ऐकलं नव्हतं. काय सांगू, माझी 11 वर्षाची मुलगी मला वेळी ठरवते. का तर म्हणे मी तिच्याशी धड वागत नाही, नीट बोलत नाही, सारखी रागवत असते. मी सांगितलेली कुठलीही गोष्ट ऐकायची नाही असं पणच केलंय तिने. आता कशावरनं भांडलात तुम्ही? अहो, ती सारखी श्रीकांतची सीडी लावून बघत असते आणि मग तिला त्रास होतो, म्हणून मी तिच्या हातातनं सीडी काढून घेतली.
तर म्हणाली जोपर्यंत मी तिला सीडी देत नाही तोपर्यंत ती जेवणार नाही, शाळेत जाणार नाही. हे बघ पत्नी, परवा सुद्धा मी तुला सांगत होते तिला समजून घेण्याची गरज आहे. अगं तिच्या पातळीवर जाऊन तू तिच्याशी भांडायला लागलीस तर काय उपयोग आहे सांग. समजून घ्यायचं म्हणजे एक्झॅक्टली काय करायचं अण्णा? ती म्हणेल ते आपण मान्य करायचं? ते शाळेच्या प्रिन्सिपल पण म्हणत होत्या एकदा बसून मुलीशी शांतपणे बोला. कसं बोलायचं शांतपणे? समोरचा माणूस जर तुम्हाला उलट उत्तरच देणार असेल तर कसं बोलायचं? ठीक ठीक आहे, मी समजवतो तिला. कुठे आहे ती सांग मला. नाही अण्णा, यावेळेला मी ठरवलं, राहू दे उपाशी, 2 दिवसात ताळ्यावर येईल. आणि तुम्ही कोणीही मध्ये पडायचं नाहीये प्लीज. अहो आपल्या प्रेमाचा गैरफायदा घेते ती. अगं लहान आहे ती अजून, असं काय करतेस अण्णा? तुम्हाला कळणारच नाही ही मुलाशी वागायला लागल्यावरती कसा त्रास होतो ते. तुम्ही का समाज कार्यासाठी बाहेर फिरत होतात, तुम्हाला कळलंच नाही तुमची मुलं कशी मोठी झाली ते. काही नेहाच्या बाबतीत जे करायचं ते मीच करणार आहे अण्णा. ठीक आहे, मी कोणालाच बोलणार नाही कधीच. माझी बडबड तुम्हाला एवढी त्रासदायक होत असेल याची मला कल्पना नव्हती. काय ना, तुमची काळजी वाटते म्हणून मी बोलतो, पण तू म्हणतेस ते खरं आहे पद्मिनी. या घरात प्रत्येक जण स्वतंत्र आहे. अण्णा प्लीज, निधन तुम्ही तरी माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढू नका ना प्लीज. नाही पद्मिनी, मी रागवलेलं नाहीये. ज्या माणसाने स्वतःच्या मुलांकडे कधी लक्ष दिलं नाही त्याला बोलण्याचा काय अधिकार आहे. अण्णा मला तुम्हाला दुखवायचा हेतू नव्हता. तुम्ही सुद्धा जर मला समजून घेणार नसाल तर कोण समजून घेणार आहे? मला कळलं नाही हो भावनेच्या भरात मी काय बडबडती येते, असं काय करता. प्लीज आय एम सॉरी. तुम्ही बोला नेहाशी. काही माझं तर काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये ती. कदाचित तुम्हाला दुरुत्तर नाही करणार ती. तुम्ही बोला तिच्याशी, मी काही बोलणार नाही तुम्हाला. नेहा, अरे बाप रे, एक मुलगी भयंकर रुसलेली दिसतीये. आजोबांशी सुद्धा बोलणार नाहीये बरं का? काय करू आता, काय करू? मला झोपू द्या. अरे बापरे, पोटात एवढे कावळे ओरडत असताना मला नाही बुवा झोप येत, तुला कशी येते ग? मला भूक नाहीये. खोट, साफ खोट. हे बघ, पोटात कावळे ओरडत आहेत ना ते इथे ऐकू येत आहेत मला. तुम्ही जा आजोबा, तुम्हाला सांगितलं ना एकदा मला भूक नाहीये. काय नेहा, काय चिडतेस एवढी आईवर? चल चल जेवायला, चल बघू, चल उठ. शाबास, चल. तुम्ही मला सीडी आणून द्या मग मी जेवेन. अरे पण माझ्याकडे कुठे आहे सीडी? मग तुम्हाला का पाठवले आईने? तुम्ही काय आईचे वकील आहात का? हा, मला कुठे पाठवले आईने? मग तुम्ही कशाला आलाय तिकडे? तुम्ही जेवा पोटभर, मी नाही जेवणार आहे. मी मरून जाईन, मग मी आपाप बाबांकडे जाईन. मग मला सीडीची गरज नाहीये. हे वेड, काय वेड्यासारखं बोलतेस? इतके दिवस सीडी बघत होतीस तू, कोणी काय बोललं का तुला? पण आता अभ्यासाचे दिवस आहेत की अभ्यास नको का करायला? कशाला चिडतेस ग एवढी आईवर? तुम्ही पण आईचीच बाजू घेता. तिने फक्त माझ्या चुक्या सांगितल्या असतील, तिची काय चूक झाली ते नसेल सांगितलं. खोटाडीच आहे ती. नेहा, मोठ्या माणसाशी असं बोलतं का कोणी? पण मी कुठे बोलायला आले तुमच्याशी? तुम्हीच मला समजवायला आलाय. मी नाही बोलणार आहे तुमच्याशी, सांगा आईला.